Members of Goencha Raponkarancho Ekvot, Baina Raponkar, Fishing Canoe Owners Society, etc., on Saturday criticized the South Goa Collector and the Member Secretary of Goa State Pollution Control Board for failing to look into the illegalities of the draft EIA report and taking necessary action against it. There is also a delay in the public hearing on 5th October on the proposed development of fishing jetty, passenger jetty, multipurpose general cargo berths and POL terminal at Mormugao Port by the MPT. मेंबर सेक्रेटरी आम्ही ऑब्जेक्शन घातले 4 दीस पयली काल आम्ही आज परत घातला ऑब्जेक्शन हे जे पय EIA पय आसा ड्राफ्ट EIA रिगार्डिंग POL जेटी ओ जेटी एमपीटीन प्लॅन केला एज पर सागरमाला प्रोजेक्ट आणि ओ प्रोजेक्ट जो आसा इंटरलिंक प्रोजेक्ट आसा विथ कोल आणि POL सो ही खारेवाडोची बे जी आहा आज हे डायसेक्ट करून आख्खी बीच जी प्लेस ऑफ कॉमन आसा ही बीच आज एमपीटी टेक ओवर करूंक सोदता. वी हैव पॉइंटेड आउट सेवरल इलिगॅलिटीज इन द ड्राफ्ट EIA. लास्ट टाइम फुडल्या फावटी जाल्ले की 2 महिने पयली ही EIA पय आशिल्ली पब्लिक हियरिंग पोस्टपोन जाल्ले कित्याक एलेक्शन नाशिल्ले म्हणून. आज परत एमपीटी अनेकदा फ्रॉड केलेलो आसा आणि आम्ही शॉकार आसा की आज कलेक्टर मेंबर सेक्रेटरी तांकां स्टॅच्युटरी ड्युटी आसता या इलिगॅलिटीज पळोवपाक आणि हे इलिगॅलिटीज पळोवनूच आणि सगळे जेन्ना EIA सारखे असतानाच पब्लिक हियरिंगाची डेट डिक्लेअर करूंक जाय पूण यांच्यानी हे EIA पळयनासतना पब्लिक डेट डिक्लेअर केली 5th ऑक्टोबर. सो आम्ही मागता की सरकाराक जेन्ना एमपीटीन 2011 खारेवाडो बे जेन्ना एजिटेशन जाले खारेवाडो फिशरमॅन वॉराक लागून एमपीटी आणि गोवा गव्हर्नमेंटान ही खारेवाडो बे जे आसा फिशिंग विलेज डिक्लेअर करतले म्हणून प्रॉमिस केले 2011 अजून पासून फिशिंग विलेज आज डिक्लेअर जावना. एनजीटी ऑर्डर काढलेले आसा की गोवा कोस्टल मॅनेजमेंट ऑथॉरिटीन CZMP प्लॅन्स कंप्लीट करूंक जाय अँड अंटील द CZMP प्लॅन्स आर कंप्लीट नो परमिशन विल बी गिवन. सो आम्ही कसली लॉजिक एक साइड टू पब्लिक हियरिंग घेता एक साइड तुझी CZMP प्लॅन कंप्लीट जावना तुझी HTL लाइन अजून पासून डिमार्केशन जावना फिशिंग विलेज असून डिमार्केशन जावना इको सेन्सिटिव्ह झोन जे आसा डिमार्केशन जावना सँड ड्यून जे आसा डिमार्केशन जावना हे जायनासतना पब्लिक हियरिंग घेवप तेजो मिनिंग कितें अर्थ कितें. आता यांच्यानी जे एमपीटी जे आसा ड्राफ्ट EIA जे आसा दे प्रिपेर्ड द HTL लाइन बाय सम युनिव्हर्सिटी Anna University from Chennai. Anna University from Chennai does not have authority to declare HTL line because HTL line has to be accepted by the CRZ department CZMP and CZMP plan finalized जातुकूच HTL line finalized जाता. हे प्रायव्हेट कोणाक युनिव्हर्सिटी दिवन हो HTL line कसो त्यांच्यानी डिमार्केट केलो या EIA मॅपान. सो इतले व्हडलो फ्रॉड पय जाल्लो आसा आणि आम्ही मागता सरकाराक आणि स्पेशली कलेक्टर आणि पोल्युशन बोर्ड की ही जी पब्लिक हियरिंग आसा ही पोस्टपोन करूंक जाय आणि जो पय चीफ इंजिनियर जो मॅथ्यू जो आसा एमपीटीचो हेने सेकंड पार्टी फ्रॉड केलेले आसा अँड ही हॅज गिवन फर्स्ट डॉक्युमेंटेशन. वी आर डिमांडिंग दॅट द कलेक्टर शुड टेक एक्शन अगेन्स्ट देम और वी फिशरमॅन we will file a police complaint against Matthew, chief engineer of MPT, and if collector and Goa Pollution Board fails to postpone the public hearing, then we will drag all the concerned authority to the court. Bureau Report, Don Bosco Channel.